सॉर्टिंग रिझल्ट सेट्स म्हणजे आपला जो डेटा टेबलमध्ये आहे तो आता आपण सॉर्ट कसा करू शकतो. वेगवेगळे कॉलम असतात, अल्फाबेटिकल कॉलम असतात, न्यूमेरिक कॉलम असतात. परंतु आपल्याला कधी-कधी अशी रिक्वायरमेंट असते की हे डेटा व्यवस्थित सॉर्ट नसतो. त्यामुळं तो आपल्याला सॉर्ट करायचा असतो, असेंडिंग सॉर्टिंग आणि डिसेंडिंग सॉर्टिंग. तर ती काय असते ती बघूया आता आपण. त्याचा सिंटॅक्स कसा असतो आणि कसं आपण सॉर्ट करू शकतो ते. तर सर्वात प्रथम आपण आता बघितलं होतं की सिलेक्ट स्टार फ्रॉम ऑथर जर केलं आणि यातलं पर्टिक्युलर फर्स्ट नेम हा कॉलम बघितला तर हा असा आता येईल जो अनसॉर्टेड असतो. जेव्हा बाय डिफॉल्ट आपण फक्त रिट्रीव्ह करतो तर तो जसा स्टोअर असतो तसा डिस्प्ले होतो. परंतु आपल्याला जर याला सॉर्ट करायचं असेल तर त्यासाठी एक ऑर्डर बाय क्लॉज म्हणून आहे. ऑर्डर बाय तुम्ही बघू शकता ऑर्डर बाय त्यानंतर फर्स्ट नेम. आता हे फर्स्ट नेम असं केल्यानंतर तर फर्स्ट नेमनी सॉर्ट होईल. बाय डिफॉल्ट असेंडिंग सॉर्ट असतो म्हणजे चढता क्रम म्हणजे ए टू झेड जो असतो तो असतो. नंबर फॉर्मॅट असेल तर 1 2 3 4 असं सॉर्टिंग होतं बाय डिफॉल्ट. आणि जर तुम्हाला उलट सॉर्ट करायचं असेल म्हणजे खालून झेड टू ए त्या टाईपचं डिसेंडिंग हा वर्ड लिहावा लागेल म्हणजे DSC असं लिहावं लागेल. झेड टू ए असा रिव्हर्स सॉर्टिंग झालेला दिसेल. तर कॉलमचं नाव देतो आपण जनरली. कॉलमच्या नावाऐवजी आपण कॉलमची सिक्वेन्स पण देऊ शकतो की मला ऑर्डर बाय टू म्हणजे ह्या 2 नंबरच्या कॉलमने मला सॉर्ट करायचं आहे. तर म्हणजे कॉलमचं नाव न देता म्हणजे खूपच मोठं कॉलमचं नाव असेल ते देण्यापेक्षा मला कॉलमची ऑर्डर जे आहे 1 2 तर ते 2 नंबरच्या पेजेस म्हणजे 2 नंबरच्या कॉलमने मला सॉर्ट करा ते आपण करू शकतो. चला तर आपण हे प्रॅक्टिकली बघूया कसं करायचं ते. तर आपल्याकडे आता सिलेक्ट स्टार फ्रॉम ऑथर असं म्हणतो. तर याच्यात आपण आता बघितलं की काय डेटा आहे. आता हा जो फर्स्ट नेम आहे किंवा लास्ट नेम आहे हे मला सॉर्ट करायचे. तर त्यासाठी काय करावं लागणार ऑर्डर बाय असा एक कमांड आहे ऑर्डर बाय त्यानंतर फर्स्ट नेम. मला फर्स्ट नेम मी सॉर्ट करायचंय. तर असं करायचंय त्यानंतर एक्झिक्यूट केलं आपण तर तुम्ही बघू शकता की ए टू झेड हे सॉर्ट झालं. जर उलट सॉर्ट करायचं असेल रिव्हर्स सॉर्टिंग तर DSC म्हणून एक कीवर्ड आहे डिसेंडिंगसाठी आणि याला एक्झिक्यूट केलं तर हे उलट सॉर्ट होईल. तर हे झालं पहिलं सॉर्टिंग एका कॉलमनी. आता आपल्याला असं वाटलं की मला हे एका कॉलमनी नाही 2 कॉलमनी सॉर्ट करायचंय म्हणजे फर्स्ट नेम आणि त्यानंतर लास्ट नेम म्हणजे 2 कॉलमचं. तर असं बरोबर ते पहिल्या कॉलमनी पहिला हा कॉलम सॉर्ट होईल नंतर हा कॉलम सॉर्ट होईल. तर अशा पद्धतीने आपण सॉर्टिंग देऊ शकतो आणि याला पण आपण वाटलं तर आपण DSC वगैरे म्हणू शकतो. जिथे की आपण याची रिव्हर्स सॉर्टिंग करू शकतो आणि त्यानुसार हे डिस्प्ले होईल. आता आपण अजून एक दुसरा कॉलम टेबल जो आहे तो आपला बुक याच्यात बघूया. मला हे पेज नंबर जे आहे ते आता सध्या सॉर्टेड नाही तर मला काय करायचं ना की मला याच्यात असं मी म्हणायचे मला की सिलेक्ट टायटल कॉमा पेजेस फ्रॉम बुक टेबल. पण मला ऑर्डर करायचंय ऑर्डर बाय मग फक्त कॉलमचं नाव न देता आपण काय म्हणू शकतो की 2 म्हणजे ही सिक्वेन्स आहे 1 2 इंटरनली ते डिसाईड असतंय आणि याला आपण रन करू तर हे जे आहे 2 कॉलम आले पण सॉर्टेड विथ द पेज नंबर आलेले. तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो सॉर्टिंग. हे खूप महत्त्वाचं आहे जेव्हा कधी आपल्याला डेटा मॅनिप्युलेशन करण्याची गरज येते आणि आपल्याला ऑर्गनाईज करायचं असेल डेटा व्यवस्थित त्यावेळेस आपल्याला हे सॉर्टिंग गरजेचं असतं. तर ऑर्डर बाय क्लॉज आपण यासाठी यूज करू शकतो.